मंडळी मंडळी उद्याचा येणारा सोमवार म्हणजे श्रावणातला शेवटचा सोमवार आणि या दिवशी आलेला सोमवार हा नुसता श्रावणातला शेवटचा सोमवार नसून या दिवशी शिवरात्र म्हणजे श्रावण कृष्ण त्रयोदशी हा दिवस सुद्धा आलेला आहे आणि म्हणूनच आत्ताचा म्हणजे यावर्षीचा सोमवार 2020 श्रावणी सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे कारण शेवटचा सोमवार आणि शिवरात्र ह्या दोन्ही गोष्टींचा आलेला एकत्र संयोग या दिवशी शिव उपासकांसाठी फार महत्त्वाचा आहे जी मंडळी शिवसाधक साधना करता आहेत जी मंडळी शिव उपासक आहेत त्यांच्याकरता हे पर्व अत्यंत महत्त्वाचं आहे म्हणून या दिवशी नक्की काय करावं याची माहिती आज आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टा यामध्ये मंडळी वास्तू ज्योतिष मंत्र साधना उपासना ह्यासारख्या विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी ज्योतिष कट्टा हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा जेणेकरून आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकणार नाहीत चला तर मग आपण माहिती घेऊया की ह्या शेवटच्या सोमवारी आणि शिवरात्र हे दोन्ही आलेले एकत्रित संयोग असल्यामुळे शिव उपासकांनी नक्की काय करायचं आहे मंडळी आपण श्रावण महिन्यामध्ये शिवसाधना आणि आराधना करतच असतो परंतु शिवरात्रीचं महत्त्व शिवरात्र ही दर महिन्याला असते कृष्ण त्रयोदशी हिला शिवरात्र असं म्हणतात म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अमावास्येच्या आधी 2 दिवस तुम्हाला शिवरात्र तुम्ही कॅलेंडरमध्ये सुद्धा पाहू शकाल शिवरात्र ही दर महिन्याला येते आणि महाशिवरात्र ही वर्षातून येते जी शिव उपासकांसाठी अत्यंत साधनेची मोठी पर्वणी समजली जाते आणि हीच पर्वणी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये यावर्षी साधता येणार आहे मंडळी काय करायचं असतं ह्या दिवशी तर आपण अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की शिवाची उपासना करायची असते या दिवशी आपण मंदिरात जातो शिवपिंडीवरती दुधाचा किंवा आपल्याकडे असलेल्या कुठल्याही फळांचा फुलांचा पानांचा रस हा शिवपिंडीवरती अर्पण केला जातो विशेष करून ऊसाचा रस शिवपिंडीवरती अर्पण करणं हे विशेष धनकारक मानलं जातं आणि म्हणून मंडळी आपण बेलपत्र शिवपिंडीवरती चढवत असतो धोत्र्याचं फूल शिवपिंडीवरती अर्पण करत असतो अर्थात यावर्षी लॉकडाऊनमुळे काही ठिकाणी मंदिरं उघडी असतील काही ठिकाणी बंद असतील त्यामुळे आपण घरातच ही शिव आराधना शिव उपासना करायची असते दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे साधारणतः ही शिव उपासना कोणत्या वेळेत केला करावी विशेष करून शिवरात्र पर्व असताना शिवरात्र पर्वामध्ये शिव उपासना केली जाते प्रदोष काळात प्रदोष काळ म्हणजे कोणता वेळ म्हणजे कोणती वेळ तर सूर्यास्ताच्या आधीचा 1.5 तास आणि नंतरचा 1.5 तास हा जो एकंदरीत 3 तास असतो सूर्यास्ताच्या वेळेचा त्याला प्रदोष काळ असं म्हणतात आणि ह्या प्रदोष काळामध्ये शिवाची केलेली आराधना उपासना मंत्रपाठ ध्यान दर्शन ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत शुभकारक मानल्या जातात आणि म्हणून प्रदोष काळामध्ये यावेळेला आपल्याला जे जे काही शिवाचे मंत्रपाठ करता येतील उदाहरणार्थ स्त्रियांनी नमशिवाय या मंत्राचा पाठ करावा रुद्राक्ष माळ असेल तर त्यावरती करावा 1 माळ किंवा 11 माळ कमीत कमी हा मंत्रपाठ प्रदोष वेळेमध्ये करावा पुरुषांनी ओम नमशिवाय हा षडाक्षरी मंत्राचा पाठ करावा त्याचबरोबर शिवमहिम स्तोत्र या स्तोत्राचा पाठ जर आपल्याला येत असेल तर तो आवर्जून करावा रुद्रपाठ आपण करू शकतो शिवस्तुती ही फार सुंदर अशी असलेली शिवाची प्रार्थना किंवा स्तोत्र आपण यावेळेला म्हणू शकता त्याचप्रमाणे शिवाची 108 असलेली नावं म्हणजेच शिव अष्टोत्तर नामावली ही सुद्धा जर तुम्हाला उपलब्ध असेल तर अवश्यपणे करा मंडळी ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असतील तर करा शिवाय आपल्या यूट्यूबवरती ह्या प्रकारची निरनिराळी स्तोत्रं आपल्याला मिळतात ही स्तोत्रसुद्धा आपण यावेळेला ऐकू शकता किंवा आपण आपल्या ह्या वास्तूमध्ये ही स्तोत्र लावू शकता आपल्या यूट्यूबवरती मंडळी प्रदोष काळामध्ये शिव उपासना शिव आराधना कशी करायची आहे तर आपल्याला जमलं तर नदीकाठची असलेली वाळू किंवा माती आणून त्याची शिवपिंड करायची असते ती छानपैकी एका मोठ्या पात्रामध्ये तांबणामध्ये किंवा अगदी मोठ्या चांगल्या ताटामध्ये आपण ती शिवपिंड ठेवू शकतो अर्थात शिवपिंडीचा जो निमुळता भाग असतो तो नेहमी उत्तरेकडे करावा आणि पूर्व दिशेकडे तोंड करून ही आराधना केली जाते अर्थात काही जणांना पूर्व दिशेला तोंड करता येत नसेल तर पश्चिम दिशेला तोंड करून सुद्धा ही आराधना करता येते फक्त शिवपिंड आपल्यासमोर पूजेमध्ये ठेवली असताना तिचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेकडे असावा एवढीच फक्त आपल्याला काळजी घ्यायची असते आणि मंडळी आपण यावेळचं शिवामूळ जे आहे ते जवस आहे अर्थात आपण सगळेजण सकाळी मंदिरात जाऊन जर जवस अर्पण करणार असो किंवा आपल्या घरामध्ये असलेल्या शिवपिंडीवर सुद्धा आपण ते अर्पण करू शकतो आणि व्यवस्थितपणे दुधाचा पाण्याचा पंचामृताचा अभिषेक शिवपिंडीवरती करून दूध दही पाणी एकत्र करून अर्थात ह्या गोष्टी नसतील तर फक्त पाण्याचा अभिषेकसुद्धा चालू शकतो त्यानंतर उपलब्ध झालं तर आपण बिल्वपत्र शिवाला अर्पण करू शकतो
उपलब्ध नसेल तर आपण अगदी चिमूटभर तांदूळ म्हणजे अक्षदा अर्थात त्याला हळद कुंकू काही लावायचं नाही असे पांढरे शुभ्र तांदूळ आपण शिवपिंडीवरती अर्पण करून शिवाचं ध्यान करून भस्म असेल तर भस्म शिवपिंडीवरती अर्पण करून आणि स्वतःसुद्धा भस्म धारण करून आपण ही पूजा करायची असते आणि मगाशी सांगितलेले मंत्रपाठ शिवध्यान करून हे मंत्रपाठ करायचे असतात आपल्या आरोग्यासाठी आपल्या कुटुंबासाठी सुबत्तेसाठी संपन्नतेसाठी त्या शिवाला प्रार्थना केली जाते अशा पद्धतीने हा प्रदोष काळ आपल्याला शिवरात्र आणि शेवटचा श्रावणी सोमवार ह्या अनुषंगाने ही शिवउपासना करायला बिलकुल विसरायचं नाही. मंडळी दुसरा प्रश्न नेहमीच विचारला जातो की काही वेळेला आम्हाला ही संध्याकाळची म्हणजे प्रदोष काळाची वेळ जर पाळता येत नसेल तर मंडळी काही हरकत नाही. आपण दिवसभरामध्ये कधीही अगदी सकाळी प्रातःकाळीसुद्धा शिवअर्चन शिवपूजन शिवध्यान आणि शिवमंत्रपाठ करू शकता. त्याचप्रमाणे शिवरात्र ह्याला फार महत्त्व आहे. प्रदोष काळामध्ये केलेली उपासना आराधना शिवरात्रीला तर करायचीच असते परंतु रात्री म्हणजेच मध्यरात्री कारण त्याला शिवरात्रीची आराधना म्हटली जाते आणि त्यावेळेलासुद्धा आपण अशाच प्रकारे मंत्रपाठ किंवा शिवपूजन करू शकता. मंडळी हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मुद्दाम घाई करून केलेला व्हिडिओ आहे कारण ह्यावर्षी आलेलं हे शेवटच्या श्रावणी सोमवारचं महत्त्व शिवरात्र आल्यामुळे अजून महत्त्वाचं ठरतं. मंडळी पुन्हा एकदा सांगतो आपल्याकडे यापैकी कुठल्याही वस्तू उपलब्ध नसतील तर अगदी पूर्व दिशेला तोंड करून आपण शांतपणे शिवध्यान करून मंत्रपाठ करू शकता आणि अगदीच कुठलेच मंत्र येत नसतील तर ओम नमः शिवाय आणि नमः शिवाय या मंत्राचा पाठ आपण करू शकता. मंडळी पुन्हा पुन्हा आठवण करून देतो की आपली असलेली मानसिक भावना आणि आपल्या देवतेप्रती असलेलं आपलं प्रेम हे फार महत्त्वाचं असतं. काही वेळेला आपल्याला काही वस्तू उपलब्ध नसतात त्या वस्तूंचं आवडंबरसुद्धा करण्याची काहीही आवश्यकता नाही. आपण मानस ध्यान करून हे मानसपूजन अवश्य करू शकतो. मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा आणि हो पुढचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे तो पाहायला विसरू नका कारण पुढच्या व्हिडिओमध्ये बरेचसे प्रश्न आले होते की गणपतीची स्थापना कशी करायची. समजा गणपतीमध्ये आमच्या घरामध्ये सुयर सुतक आलेल वर्षश्राद्ध मेलेलं मृत झालेल्या व्यक्तींबद्दलचं वर्षश्राद्ध झालेलं नसेल किंवा अशा काही असंख्य अडचणी आपल्याला नवरात्रीमध्ये आणि गणपती उत्सवामध्ये येतात तर अशा वेळेला काय करावं ह्याची माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे तो अवश्य पहा. मंडळी अजून एक आठवण करून देतो की आपण आपल्या घरच्या घरी व्हिडिओ गणपतीची स्थापना कशी करावी अगदी मराठीतले मंत्रपाठ करून शिवाय आत्ता लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्या अडचणीतून आपण गणेशोत्सव साजरा करणार आहेत त्या निरनिळ्या अडचणी आल्या असतासुद्धा आपण गणपती उत्सव कसा साजरा करायचा याबद्दलचे व्हिडिओ आपले ज्योतिषकट्टावरती आलेले आहेत ते आवर्जून पहा लोकांपर्यंत पोहोचवा. मंडळी त्या व्हिडिओंची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे अवश्य पहा की जेणेकरून तुम्हाला हा उत्सव हा सण व्यवस्थितपणे साजरा करण्यास निश्चित मदत होईल. मंडळी पुन्हा एकदा श्रावणाच्या सर्व मंडळींना ज्योतिषकट्टातर्फे शुभेच्छा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.